पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनीलिव्ह ऍप. पंत, गड उतार होण्याची तयारी झाली. जी राजे. पंत, जाताना हा नजराणा घेऊन जा. राजे, अहो नजराणा किमती आहे. राजे, आपल्या वतीने हा नजराणा आम्ही देऊच, पण सिद्धीशी बोलायचं काय? सिद्धीशी काहीही बोलायचं नाही. गंगाधर पंत, तुम्ही सिद्धीशी बोलायचंही नाही आणि सिद्धीला भेटायचं सुद्धा नाही. फक्त नजराणा द्यायचा. हो, पण हा नजराणा द्यायचा तो केदारजीला. केदारजींना? होय. गंगाधर पंत, तुम्ही गड उतार होणार ते केदारजीच्या तळावर. तुम्हाला केदारजीशी बोलणी करायची आहे आणि ती यशस्वी करायची आहे. पंत, आपण आणि माझ्याकडे कसं काय? राजांची आज्ञा म्हणजे? अहो, आता तुमचे सिद्धी साहेब आणि राजे यांच्यात गुप्त सुलूक होणार आहे. सिद्धी साहेबांनी तसा निरोप पाठवलाय. निरोप? आणि तो कसला? भेटीच्या आग्रहाचा निरोप, दुसरा कोणता? मग राजेंनी सिद्धी साहेबांना नजराने पाठवले. भरपूर म्हणाले सिद्धी साहेबांना एकट्यानाच का? आपल्या मराठी सरदारांना नाही नजराने पाठवा? त्यांनी काय घोडं मारलंय? मग आता सर्व मराठी सरदारांनाही नजराने पाठवणं सुरू आहे. स्वीकार व्हावा केदारजी राजे. सुरुवातीला हा केदारजी तुमचं काहीही ऐकणार नाही, कारण त्याची सिद्धीवर श्रद्धा आहे आणि आदिलशाहीवर अंधश्रद्धा. त्यामुळे तुम्ही काहीही सांगितलं तरी त्याला ते पटणार नाही. मराठी माणसाची श्रद्धा आणि अंधश्रद्धा दोन्ही वज्रासारख्या अभंग. एकदा ठेवल्या की ठेवल्या, त्यात बदल नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा पंत, हा केदारजीच आपल्यासाठी वेढ्याचं दार उघडणारा ठरेल आणि तुमच्या या भेटीनंतर शिवाची कामगिरी सुरू होईल. धनी, घ्या. येतो. आता आण मला. आता तुझं तुलाव की कुकू? असं कधी झालंय का लगीन झाल्यापासून? तुम्ही कुकू लावल्याबिगर माझा दिस सुरू झालाय. ते बी खरं आहे. अगं, पण तू माझ्याकडून का कुकू लावून घेतीस? मला बाई आपलं वाटत. आणि तुम्ही आहेत म्हणून तर भरलेलं कपाळ आहे ना. अस अस. आजकाल त्या सिद्धीच्या येड्यामुळे ना लय भ्या वाटत. बघा, ती समधी भूतावळ हिथं कशा पाय आल्या ती काय माहिती. मी ऐका की माझ, तुम्ही नका जाऊ आजपासून. सिद्धीचा काय भी भरोसा नाही. पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनीलिव्ह ऍप.